श्री शिवलीला अमृत अध्याय 2 श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथवा हास्य करुण भलते आमिषे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ। औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात। अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का। हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती। अरे का हे उगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा। शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ। शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता। ऐशी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभनाथ ए वदनी। पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का। महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिव स्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा। ऐशी शिबी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा। ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन। तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल। नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत। तो करेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती। प्राप्त काळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून। पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानी दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना। कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण। इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुणी टाकावे। शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही। वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत। ती श्रोती ऐकावीत सवचित्त अत्यादरे करुनिया। तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणिजे। विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घात परम निषिद्ध। महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने। धनुष्यबाण घेऊनी करी पारदिशी चालविला दुराचारी। पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरित वर्ण। करी गोंधा गुलित्राण आणि कै हाती शस्त्र सामुग्री घेऊन। काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले। तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून। शिव मंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची। शुद्ध रजतत गटवर्ण देवालय झळके शोभायमान। गगनचुंबी ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती। मध्ये मानिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग। अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे। एकटाळ मृदंग घेऊन सप्रेमे करीती शिवकीर्तन। श्रोते करटाळी वाजवून हर शब्दे घोष करीती। नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष। लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव। शशी मुखा गर्जती भीरी त्यांच्या नादन माये अंबरी।
यम चतुर्विध नाद्य नानापुरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेरी पाषाण देव पण येथे कैचे. उत्तमान्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐशी या चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिवहर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोर अंधर सेविता वन नाडळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्धवधूचे सदन वासर मनी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ ही ब्रह्मांड गरंडा भरले काजळ. ही विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी ती विन शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिशे उडागणी परीपतीहीन रजनी ते. जैशा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उड्डगणे मागे झळकती. असो ऐशा निशा दाटली सुशब्द अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्ट देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवर शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्म भूमिशी पावती जनन तेवी बिल्वडहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिशे. त्यात तम दाटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊन. शरासनी शर लावून कानाडी ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडवणी टाकीत. तो ते पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधाशी उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पाप क्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुण वृतांतवंत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविना काम जवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वद तुवा न करावा. उदरांत गर्भ सूक्ष्म ज्ञान वदिंता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिंता सान तरी एक बस्त वदियेला. शतबस्त वदिंता एक वृषभ हत्येचे पातक. शत ऋषभ हतय गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वदिंता होय ब्राह्मण. शत ब्रह्म हत्येचे पातक जान एक स्त्री वदिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वदिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी मज मारिशी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर गोष्टी वदशी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरांशा सांगशी गोष्टी. तुझ देखुनिया दृष्टी द्या हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासरी महाप्रयत्ने करुनिया.
त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझी अंगश्वासा वेधून मुनीश्वर धावती माझे गायन ऐकवया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिव भजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडोनिया सुधापान करू लागले मध्यप्राशन हिरण्य नामा दैत्य दारुण सूर सोडोनी रतले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनासे ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमगण जामात परमशोभुनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझसव हरिणी हिरण्य असुर माझी भजनी असावद सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हाशीची होईल रत ऐका व्याधा सवचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सचिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदळना सर्वा साक्षा उपशाप देई आम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उपशाप वदला पय भेन धवल 12 वर्ष भरता तात्काळ पावल माझी आपदांते मग आम्ही मृगनयनी जन्मलोये कर्मवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐशी मृगी बोलिली सवचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महात पापे उच्चारून शपथ वंदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दिनवदन वाहत आन एकाते ब्राह्मण कुळी उपजून जो न करी वेदशास्त्र देन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे श्री पातकते एक वेद विक्रिय करीती पूर्ण कृतज्ञ पर पीडक नावडे भजन एक दानशी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती रमावरा उमावराची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मावृंदा हिरोनी घेती माघारे एक येती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपुला सोडूनिया देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा ठेवून ते कुडी होती पापिये जे देवळात करीती श्री संभोग की श्री व्रतराशी करीती वियोग ते नपुसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी वर्म कर्मे निंदा करीत तो जग पुरुष भक्षक काग होत शिष्याशी विद्या असुनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृधा करी साधू छळन निर्वश पूर्व होय त्याच्या स्त्रिया व्रतनेम करीत व्रतराशी अभेरीत धनधान्य सुनी वंचित त्या वागुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून त्यागिती
त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारंगना. ज्या व्रताराशी निर्भस्थिती, त्या दाशी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्याचे न जे दो येतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. श्री पुरुष गज बोलता, जो जाऊनी एके तत्वता, त्याशी श्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, येती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. श्री रजस्वला होऊनी, गृही वावरे ते पापिनी, पूर्व जरुधीरी पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांदिता अन्न चोरुनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणाशी करदंड घालुनी, आपण बक्षिती षडस पक्वान, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवित, तो ये जन्मी मरकट, सासू श्वशुरा सुष्णा गांजित, तरी बाळक न वाचे तियेंचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन, तरीही महत पापे पूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा उपहार, ऐशी शपथ ऐकता निर्धार, व्याध शकला मानसी. म्हणी पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेंगी, निजाश्रमा गेली कुरंगी, इकडे व्याघ्र दक्षिण हार्गी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुने, अर्ध पाप जळाले मुळी हुनी, सप्त जन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिव स्मरण, मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातले तेथे तृषाक्रांत, व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याध ऐकये समयी, मज कामानळे पिडिले पाही, पतीशी भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरांगणी मार्गे पळत, वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे. वेदशास्त्रांची निंदा करीत, संत भक्ताशी द्वेष धरी, हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य सोनी पाही, पतीलाही शिनवी म्हणे नाही, पती सोडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माथा. पुत्र शुष्णात सरमार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जेन पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरु जे उने जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होये. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दाशी स्वामीची सेवा न करी, तिये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजे जो. श्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानिता ते,
तो हे होय ब्राह्म राक्षस. एके उपकार केला तो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जानिजे. विप्रश्राद्धी जीवनी श्रीभोग करी ते दिनी. तो श्वान शुकर योनी उपजैल निसंशये. व्यवहार दहांत बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मान. तो गोचीड होय जान सारसमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ते जन्मी होय क्षीण. पृथ्वी पंथीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पय. ग्रहण समयी करी भोजन त्याशी पित्तरोग हो दारुण. परबाळे विकी परदेश नेऊन परवी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन श्रीशी गांजित आहे त्याचे जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी होय जो निर्विस्थिता. तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणा. जो ब्राह्मणाशी दंड भारी त्याशी व्याधी तिडका लागती शरीरी. तो जो संताशी वाद विवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो शीतकान्य भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाची ऋण देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी अशा लावून चाळविणे कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्य करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीशी सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण वंधिले निग्रहून त्याशी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाशी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्याशी. जो चांडाळ गोवध करी त्याशी बिळे कर्कश नारी. वृषभ वंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्याशी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहु जीवसंहारी तो फेपरा होय संसारी. गुरुविन त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत्यू बाळावरी रुदती निर्धार त्यास हसता निपुत्रिक. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर घेते पतीशी भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पे. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुझे ज्ञान. सत्वर येई गृहाशी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी बेगी आश्रम गेली ते कुरुंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे उडीला बाण तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्याशी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत ते पाप सत्य माथा. ब्रह्म कर्म वेदोक्त
शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेशी विघ्ने करी, आटपाडी वस्त्रे द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रत अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी शूद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणाचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरशी होती कीटकते. मातृदोही त्यासी व्याधी भरे, पितृदोषी पिशाच विचरे, गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो. विप्र आहात बहुत जीवती, त्याशी जो हासे दुर्मती, त्याचे मुखी हो चक्र रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जर मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टीने हळी पतिव्रतेशी, प्रमेह रोग होय त्यासी, की खंडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी, वेदांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अवहेरी, पांडुरोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुशी संकटी पीडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जीविती गृहांतरी, सोयऱ्याची प्रार्थना करी, सग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनाशी मार्गी नागविती, एक संताचा करीती अपमान, एक करीती गुरुछळना, एक म्हणती आहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्राह्मण वृंदाशी अभेरी, शिव कीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. कीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, न सत्याची गोष्टी जल्पे सपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिव कीर्तन किंवा पुराण श्रवण, ते शयन करिता सर्प होय दारुण, एक विवादक छळन जाण, ते पिशाच युगी पावती. एका देवार्चनी विटयत, ब्राह्मणा पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अभेरीत, त्यांच्या आखुडीत अंगशिरा. मृग म्हणे ऐशी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार, मग परभई म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगावया. व्याध शिवनामे गजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागोनी बिल्वदळे खुडूनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीचे पापे निर्धारी, मुळी उडूनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तोची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतावंत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी म्हणे व्याध ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्याशी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रवरवी पडती निशंक, मातृपित्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पडिती. देव ब्राह्मण देखोन, घालती न करीती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदित यांचे. परवस्तू चुरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्याशी नेत्ररोग तिडका न सोडती. चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती,
अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चिती शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांची ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन नव्हेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वराला, तो जेने रीता दवडीला. शिव शिव त्यावरी जान कोपला, संतती संपती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठून या घातली बाहेरी. त्याहुनी या दुराचारी, दुसरा कोणी नशेची. ऐसा धर्माधर्म ऐकून, पारधी सतत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुनिया, बाळाशी स्तन देईन मी. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केले तिने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापाशी. मृगपाडसा सहित सर्वही, व्याधापाशी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारदिया. मृगी म्हणे का नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हाशी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सददत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मी जे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांभर नेसले महाराज. अद्युत तयांचे तेज, दिक्चक्रमाजी न समये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य समुनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृग पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिशी झगडता लोह होय सुवर्ण, तैस व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधांची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवापदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गणी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खानी, रस भरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन देखोनी दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्याशी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.